विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ। नमस्कार, विश्व 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत। मी अतुल सोनकांबळे, आपण पाहतात विश्व 24 न्यूज। बार कौन्सिलच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचा सोलापूर बार असोसिएशनतर्फे सत्कार सोहळा संपन्न। सोलापूर ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांची महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल सोलापूर बार असोसिएशन व दी फॅमिली कोर्ट बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीपराव बाबासाहेब भोसले यांच्या शुभहस्ते व प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश डॉक्टर श्री शब्बीर अहमद औटी यांचे प्रमुख उपस्थितीत सत्कार सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला। कार्यक्रमाची प्रस्तावना सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांनी केली। त्यामध्ये ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचे कार्यकर्तृत्वाची सखोल माहिती देऊन सत्कार सोहळ्याच्या नियोजनाचा उद्देश सांगण्यात आला। कार्यक्रमाचे अध्यक्ष अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीपराव भोसले यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी वकिलांच्या उन्नतीकरिता बार कौन्सिलच्या माध्यमातून केलेले कार्य व अंमलात आणलेल्या विविध योजना याबाबत गौरवोद्गार काढून ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी यांचे कौतुक केले। निष्णात कायदे विशारद व यशस्वी वकील होण्याकरिता नवोदित वकिलांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचा आदर्श घ्यावा असेही सुचवले। कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश डॉक्टर शब्बीर अहमद औटी यांनी वकिली करत असताना ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी नावाजलेल्या बऱ्याच खटल्यात अतिशय उत्कृष्टरित्या कायद्याची व्यवस्थित मांडणी करून त्यांच्या सखोल अभ्यास व मेहनतीच्या बळावर खटल्यात यशस्वीरित्या न्यायालयासमोर बाजू मांडून यश संपादन केल्याचे सांगून ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी नवोदित वकिलांच्या उन्नतीकरिता बार कौन्सिलिंग मार्फत कार्यशाळेचे केलेल्या आयोजनाबद्दल कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या। ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी सत्कारास उत्तर देताना संबंधित वकील सहकार्याच्या सहकार्यामुळे बार कौन्सिलिंगच्या अध्यक्षपदी काम करण्याची दुसऱ्यांदा संधी मिळाल्याचे सांगून बार कौन्सिलिंगमार्फत भविष्यात अंमलात आणण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देऊन सर्वांचे आभार व्यक्त केले। कार्यक्रमात ज्येष्ठ विधितज्ञ विजय मराठे, ॲडव्होकेट मंगला जोशी चिंचोळकर, ॲडव्होकेट उदय घोंगडे, ॲडव्होकेट बसवराज सलगर, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट गणेश पवार, ॲडव्होकेट शरद पाटील यांनी डॉक्टर मिलिंद थोबडे यांच्या बाबत मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या। सदर कार्यक्रमास कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमती के व्ही ठाकूर, जिल्हा सरकारी वकील श्री प्रदीप सिंग रजपूत, फॅमिली कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन स्वामी, सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश जोशी, सचिव अविनाश बिराजदार, खजिनदार ॲडव्होकेट चंद्रसेन गायकवाड, फॅमिली कोर्ट बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोक तुपडे, सचिव ॲडव्होकेट यशोधन कणबसकर, सहसचिव ॲडव्होकेट जान्हवी कुलकर्णी यांच्यासह न्यायिक अधिकारी व जवळजवळ 400 वकिलांची उपस्थिती होती। आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ। राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।